ओके सो वेलकम माझ्या फर्स्ट कोंकणी ब्लॉगाक. काय नाही स्टार्ट केलं. बांधे फिक्स झाले. बांधे फिक्स झालं. प्रताप राघव थँक्यू. बिस्किट काढ मारे एक रे. आमची चहा बी झाली असा आणि आता मी मुखार चाललाय. वंश तू काय मॅडम पाठ ओके. तो आम्ही ललित एंटर करताय लॉबी में. ललित एंट्रन्स. सर कसा बरोबर आहे. सो हो माझं फर्स्ट ब्लॉग ताका लागून मातशी मदीं करता कळना हिंदी येता केन्ना केन्ना एडजस्ट बरी था रे. कोण कोण येयला हे घेवया सगळे घे कोण कोण येते यो. म्हाका दिसता हांव बी ह्या सायडला फर्स्ट टायम येयला. ह्या सायडी पळोवपाक शकतात तुमी. खंय
दिष्टी पट बना ते दिसतंय गोल्डन फिश दिसता किती खबर ना करतो हो परेश दिसतो मस्त मेन आर्टिस्ट पड्या तर आम्ही इथले म्हणलं असल्यास आता मुखार नाही तर आम्ही चालले आहे आमची घरा जर ब्लॉग आवडला जाल्यार लाईक शेअर कमेंट कोंकणीन चढ उलयलें ना पळया नेक्स्ट ब्लॉग शिगम्या काडटलो येस मेळया नेक्स्ट ब्लॉगा कितें